Good morning, dear students. How are you? I think you will be happy. Okay. Student, today we are going to learn new lesson 4.2 Molai's Kathoni. Student, listen this lesson carefully because at the end of this lesson I am going to ask some questions and you have to answer them. I will also tell you the Marathi meaning of this lesson. So, listen carefully. Let's start. One day in the terrible summer season of 1979 changed the life of Jadao Paing. He lived in a small village on the banks of the Brahmaputra. The Brahmaputra is a great river. In places, it is more than 7-8 kilometers wide. It has many sandbars and even an island known as Majuli Island. Waters of the Brahmaputra often flood Majuli and the sandbars. At times, the river even sweeps away some of the sandbars. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सांगितलेलं आहे की वन डे म्हणजे एके दिवशी इन द टेरिबल समर सीझन. टेरिबल म्हणजे भयानक किंवा कडाक्याचा उन्हाळा ऋतू होता. ऑफ 1979 1979मधील उन्हाळा ऋतूमधील एके दिवशी काय झालं? चेंज द लाईफ ऑफ जडाव पाईंग. जडाव पाईंगच्या जीवनामध्ये फार मोठा बदल झाला किंवा त्या दिवसाने जडाव पाईंगच्या जीवनात फार मोठा बदल झाला. ही लिव्ड इन अ स्मॉल विलेज ऑफ द बँक्स ऑफ द ब्रह्मपुत्रा. जडाव पायंग लिव्ड इन अ स्मॉल विलेज. जडाव पायंग हा एका छोट्याशा खेड्यामध्ये राहत होता. ऑन द बँक्स ऑफ द ब्रह्मपुत्रा. ब्रह्मपुत्रा नदीच्या किनाऱ्यावर असलेल्या एका छोट्या खेड्यामध्ये हा जडाव पायंग राहत होता. BANKS बँक्स म्हणजे किनारा. द ब्रह्मपुत्रा इज अ ग्रेट रिव्हर. ब्रह्मपुत्रा ही अतिशय मोठी नदी आहे. इन प्लेसेस इट इज मोर दॅन 7-8 किलोमीटर्स वाईड. इन प्लेसेस इट इज मोर दॅन 7-8 किलोमीटर्स वाईड. काही ठिकाणी तिचं पात्र 7 ते 8 किलोमीटरपेक्षाही जास्त रुंद आहे. WIDE वाईड म्हणजे रुंद. इट हॅज मेनी सँडबार्स अँड इव्हन अँड इस्लँड नोन ॲज माजुली इस्लँड. मग त्या ठिकाणी त्या नदीमध्ये अनेक सँडबार्स आहेत. सँडबार्स म्हणजे काय? SAND सँड म्हणजे वाळू आणि BAR बार म्हणजे बांध. मग त्या ठिकाणी वाळूचे बांध, अनेक वाळूचे बांध त्या ठिकाणी आहेत. अँड इव्हन ॲन इस्लँड नोन ॲज माजुली इस्लँड. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी बेटं देखील आहेत, जसे की माजुली बेट. वॉटर्स ऑफ द ब्रह्मपुत्रा ऑफन फ्लड माजुली अँड द सँडबार्स. बऱ्याच वेळा काय होतं की ब्रह्मपुत्रा नदीला पूर आल्यामुळे माजुली गावामध्ये ते किंवा माजुली बेटामध्ये ते पाणी शिरतं. त्याचप्रमाणे जे सँडबार आहे, वाळूचे जे बंधारे आहेत, ते वाहून नेले जातात. ॲट टाइम्स द रिव्हर इव्हन स्वीप्स अवे सम ऑफ द
सँडबार्स. बऱ्याच वेळा काय होतं, द रिव्हर इवन स्वीप्स अवे सम ऑफ द सँडबार्स. काही वाळूचे बंधारे जे आहेत ते वाहून नेले जातात. स्टुडंट, look at this picture carefully. There are many sandbars, and this is Brahmaputra river. When Jada was about 15 years old, he saw a terrible sight. On one of the sandbars, thousands of snakes lay dead. They had been washed ashore with the flood, with no trees to protect them. They had all died in the scalding sun. Jada was simply horrified. He sat down and wept. There and then he found his mission to turn the sandy barren land green with trees. For more than 30 long years, Jada Pine toiled on the dry, barren area and transformed it into a forest. बघा, when Jada was about 15 years old, जेव्हा हा जडाव 15 वर्षाचा होता, तेव्हा काय घडलं? ही सॉ अ टेरिबल साईट. TERRIBLE, टेरिबल म्हणजे भयानक. SIGHT, साईट म्हणजे दृश्य. त्याने त्यावेळेस एक भयानक दृश्य पाहिलं. काय होतं ते? ऑन वन ऑफ द सँडबार्स, त्या सँडबार्सपैकी एका सँडबारवर, एका वाळूच्या बंधाऱ्यावर त्याला काय दिसलं? थाउजंड्स ऑफ स्नेक्स ले डेड. स्नेक्स म्हणजे साप. हजारो साप त्या ठिकाणी मेलेले, मरून पडलेले त्याला दिसले. दे हॅड बीन वॉश्ड ॲशोर विथ द फ्लड. ते जे साप होते ते पुरामुळे त्या ठिकाणी वाहून आलेले होते. विथ नो ट्रीज टू प्रोटेक्ट देम. त्या ठिकाणी त्यांचं प्रोटेक्ट करण्यासाठी, त्यांचं संरक्षण करण्यासाठी एकही झाड त्या ठिकाणी नव्हतं. दे हॅड ऑल डाईड इन द स्केल्डिंग सन. ते सर्व साप जे होते ते त्या ठिकाणी मरून पडले होते. ते कशामुळे? ड्यू टू द स्केल्डिंग सन. प्रखर उन्हामुळे. स्केल्डिंग, SCALDING. स्केल्डिंग म्हणजे प्रखर. सन म्हणजे सूर्यप्रकाश म्हणजेच ऊन. प्रखर उन्हामुळे ते साप त्या ठिकाणी मरून पडलेले होते. जडा वॉज सिम्पली हॉरिफाईड. जडा वॉज सिम्पली हॉरिफाईड. तो भयचकित झाला. त्याला भीती देखील वाटली आणि आश्चर्य देखील. म्हणून या ठिकाणी म्हटलं आहे हॉरिफाईड म्हणजे भयचकित झाला. ही सॅट डाऊन अँड वेप्ट. तो त्या ठिकाणी बसला आणि ते दृश्य पाहून रडू लागला. WEPT, वेप्ट म्हणजे रडू लागला. देअर अँड देन ही फाउंड हिज मिशन. आणि त्याच वेळेला त्या ठिकाणी त्याला त्याचं ध्येय सापडलं. मिशन, MISSION. मिशन म्हणजे ध्येय किंवा जीवित कार्य. ही कोणतं? टू टर्न द सँडी बॅरन लँड ग्रीन विथ ट्रीज. त्या ठिकाणचा तो वालुकामय आणि
नापीक जमीन किंवा तो प्रदेश हिरवागार करायचा, झाडांनी हिरवागार करायचा हे ध्येय त्याला सापडलं. फॉर मोर दॅन 30 लाँग इयर्स जडाव पाईंग टॉइल्ड ऑन द ड्राय बॅरेन एरिया अँड ट्रान्सफॉर्म्ड इट इंटू अ फॉरेस्ट. अशा प्रकारे त्याने जवळजवळ 30 वर्षांपर्यंत किंवा 30 वर्षापेक्षाही जास्त त्याने त्या ठिकाणी हार्डवर्क केले, खूप मेहनत केली. टॉइल्ड मीन्स हार्डवर्क, खूप मेहनत त्या ठिकाणी त्याने केली. अँड बॅरेन एरिया अँड ट्रान्सफॉर्म इट इंटू अ फॉरेस्ट. अशा प्रकारे त्याने त्या ठिकाणी खूप मेहनत केली. कशासाठी मेहनत केली तर तो सुकलेला आणि नापीक असलेला प्रदेश त्याने त्याचं जंगलामध्ये रूपांतर केलं. फॉरेस्ट, FOREST, फॉरेस्ट म्हणजे जंगल. ट्रान्सफॉर्म म्हणजे परावर्तन केलं किंवा रूपांतर केलं. म्हणजे अशा प्रकारे त्याने ती नापीक जमीन, कोरडी जमीन त्याचं जंगलामध्ये रूपांतर केलं. स्टुडंट, look at this picture. There is a sentence which tell us the importance of trees. Without trees, we will all suffer and die. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी झाडाचं महत्त्व सांगणारं एक वाक्य या ठिकाणी दिलेलं आहे. विदाउट ट्रीज वी विल ऑल सफर अँड डाय. झाडाशिवाय आपण जगू शकत नाही. म्हणजेच झाडं जर नसतील तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये दुःख निर्माण होईल आणि आपण मरून जाऊ. लुक ॲट दिस पिक्चर. जडाव पायंग इज वर्किंग देअर in the barren area, dry area. He is planting trees. Jadav Paing's family and friends called him Molai. At first, Molai worked in a forest department scheme to plant trees. For some reason, that work stopped. All the other laborers left, but not Molai. He decided to carry on the work all by himself. He went to the forest department officers and the elders in his village. जडाव पायंगची फॅमिली म्हणजे त्याचं कुटुंब, त्याच्या कुटुंबातील सदस्य अँड फ्रेंड्स आणि त्याचे मित्र कॉल्ड हिम मोलाई, त्याला मोलाई या नावाने ओळखत असत किंवा त्याला मोलाई म्हणत असत. ॲट फर्स्ट मोलाई वर्कड इन अ फॉरेस्ट डिपार्टमेंट स्कीम टू प्लांट ट्रीज. सुरुवातीला त्याने वन विभागामध्ये झाडं लावण्याच्या योजनेमध्ये काम केलं. फॉर सम रिझन, काही कारणास्तव, REASON, रिझन म्हणजे कारण, काही कारणास्तव, दॅट वर्क स्टॉप्ड, ते काम थांबलं. कोणतं काम? प्लॅन्टिंग ट्रीज, झाडं लावण्याचं काम थांबलं. ऑल द अदर लेबरर्स लेफ्ट. आणि मग सर्व जे कामगार होते, लेबरर म्हणजे श्रमिक किंवा कामगार, त्या ठिकाणी काम करणारे, ते तो एरिया सोडून गेले, ते काम सोडून गेले. साहजिकच काम बंद पडल्यामुळे लोक निघून जातात. बट नॉट मोलाई. परंतु मोलाई मात्र त्या ठिकाणाहून गेला नाही, तो तिथेच थांबला.
He decided to carry on the work all by himself. He decided म्हणजे त्याने ठरवलं टू कॅरी ऑन द वर्क ते काम चालू ठेवायचं ऑल बाय हिमसेल्फ स्वतः ते काम चालू ठेवायचं असं त्याने ठरवलं आणि तो तिथेच थांबला. ही वेंट टू द फॉरेस्ट डिपार्टमेंट ऑफिसर्स तो वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडे गेला. ऑफिसर्स म्हणजे अधिकारी. अँड द एल्डर्स इन हिज विलेज आणि त्याच्या गावातील जे काही अनुभवी मोठे लोक होते त्यांच्याकडे देखील तो गेला. विद्यार्थी मित्रांनो, या पाठाचा पुढील भाग आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. टिल देन गुड बाय अँड हॅव अ नाईस डे. बाय बाय.